रेल्वेत पाकिटमारी करणारे दोघे परप्रांतीय ताब्यात. सावंतवाडीतील घटना. युवतीचे मोबाईल व पाकिट चोरल्याचा आरोप. रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या युवतीचे मोबाईल व पाकिट चोरल्याप्रकरणी येथील पोलिसांनी दोघा परप्रांतीयांना ताब्यात घेतले आहे. संबंधित युवती तुतारी एक्सप्रेसमधून प्रवास करत होती. यावेळी हा प्रकार घडला. दरम्यान तिने दिलेल्या तक्रारीनुसार दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिवम कुमार वय 19 व शिवकुमार वय 19 दोघे राहणार उत्तर प्रदेश अशी संशयितांची नावे आहेत. संबंधित युवती तुतारी एक्सप्रेसमधून मुंबईतून मळवाड येथे येत होती. यावेळी तिच्या बॅगमधील मोबाईल, पॅन कार्ड, आधार कार्ड व अन्य किमती वस्तू त्यांनी लंपास केल्या होत्या. दरम्यान सावंतवाडी स्थानकात उतरल्यानंतर वडिलांना फोन करण्यासाठी तिने मोबाईल पाहिला असता तो आढळून आला नाही. त्यामुळे आपला मोबाईल व इतर साहित्य चोरीला गेल्याचे तिच्या लक्षात आले. यावेळी तिने रेल्वे स्थानकात ड्युटी करत असलेले पोलीस दीपक लोंढे यांना याबाबतची कल्पना दिली. त्यानंतर लोंढे यांनी रेल्वे कर्मचाऱ्यांना घेऊन त्या डब्यात तपासणी केली असता ते दोघे संशयास्पदरित्या आढळून आले. त्यामुळे त्यांची तपासणी करत असताना चोरीला गेलेल्या मोबाईल व अन्य वस्तू आढळून आल्या.